नमस्कार, मी साईनाथ गावकर. खरं तर जेवढी मोठी स्वप्न तितका मोठा संघर्ष आणि जेवढा मोठा संघर्ष तितकं मोठं यश असतं. आणि याचं खरं तर मूर्तिमंत उदाहरण म्हणजे कणकवलीचे नगराध्यक्ष संदेशभाई पारकर. आपल्या सोबतीनं स्वतः संदेशभाई आहेत. भाई, सर्वप्रथम मी आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. थँक्यू. आणि या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवरतीच आपण आज ही मुलाखत करतोय. भाई, खरं तर मागच्या मुलाखतीला मी आपल्याला शुभेच्छा देत असताना बोललो होतो की पुढच्या वेळी कुठल्या तरी संवैधानिक पदावर बसून ही मुलाखत व्हावी अशी आपल्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. माध्यम प्रतिनिधी आपले एक मित्र म्हणून आमची देखील ती इच्छा होती. आणि आज भाई आपण कणकवलीचे नगराध्यक्ष झालेले आहात. काय भावना आहेत? खरं तर मी सर्व कणकवली शहरवासियांचं मनापासून याबाबत आभार मानतो. त्यांनी जे प्रेम माझ्यावर दाखवलं, जो विश्वास दिला आणि जे आशीर्वाद दिले, त्यामुळेच या पदावर मी पोचलेलो आहे. पण त्याचबरोबर जी कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, जे प्रामाणिक राहिलेले जे कार्यकर्ते होते, त्यांनी जी घेतलेली मेहनत आहे, त्याचबरोबर माझ्या आईवडिलांचा आशीर्वाद, हो. माझ्या कुटुंबाची साथ आणि सगळ्याच नेत्यांनी एक शहर विकास आघाडी म्हणून एक पर्याय या शहराच्या समोर त्या ठिकाणी उभा केलेला होता. आणि सगळ्या नेत्यांनी त्याच्यामध्ये फार मोठा सहभाग घेतला. आणि त्याच्यातनं खऱ्या अर्थानं एक हा सोनेरी इतिहास कणकवलीच्या ह्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी घडला. आणि खरं तर म्हणजे या निवडणुकीच्या समोर उभं राहणं, निवडून येणं हे फार लांबची गोष्ट आहे. समोर उभं राहणं हेच म्हणजे मोठी गोष्ट होती, चॅलेंज होतं, एक आव्हान होतं. आणि त्याच्या समोर आम्ही उभे राहिलो. आणि हा चमत्कार खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी घडवला. दैवाची पण साथ होती, परमेश्वराचे आशीर्वाद होते, कणकवलीतल्या जनतेचे आशीर्वाद होते, कार्यकर्त्यांची मेहनत होती. आणि नेत्यांनी ज्या पद्धतीनं एकसंघपणे काम केलं, आणि त्याचबरोबर जे या सत्तेवर त्या ठिकाणी होते त्या काळामध्ये, त्यांच्याबद्दल लोकांमध्ये एक जन आक्रोश होता. आणि परिवर्तन ही जनतेची मागणी होती. आणि त्याला प्रतिसाद हा जनतेने त्या ठिकाणी दिला. आणि म्हणून मला ही संधी त्या निमित्ताने मिळाली. खरं तर कणकवलीचा पहिला नगराध्यक्ष होण्याचा सुद्धा मान 2003 मध्ये ज्यावेळी ग्रामपंचायतीचं कणकवली रूपांतर नगरपंचायतमध्ये झालं, त्यावेळी पहिला नगराध्यक्ष म्हणून सुद्धा याच कणकवली शहरवासियांनी मला नगराध्यक्ष त्यावेळी केलं. आणि जवळजवळ 2003 ते 2008 या काळामध्ये मी या कणकवलीचा पहिला नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम पाहिलं. त्याच्या आधी 10 वर्ष सरपंच म्हणून सुद्धा कणकवली शहराचं मी काम पाहिलेलं होतं. आणि खरं तर म्हणजे एक 16-17 वर्षाच्या प्रदीर्घ राजकीय वनवासानंतर मी कणकवलीच्या नगराध्यक्षपदी विराजमान झालो. आणि एक वेगळा आनंद त्या निमित्तानं, एक वेगळी ऊर्जा या निमित्तानं मला त्या ठिकाणी मिळाली. आणि एक संधी, जे अधिकार आहेत या नगराध्यक्ष पदाचे, या अधिकारातनं कणकवली शहराची शाश्वत विकासाची स्वप्न त्या ठिकाणी पूर्ण व्हावीत. लोकांचे जे मूलभूत अधिकार आहेत सुविधांच्या बाबतीत, रस्ते असेल, वीज असेल, पाणी असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, हे तर त्या ठिकाणी होणारच आहे. पण काहीतरी शाश्वत विकास या शहराचा व्हावा, हा एक प्रयत्न हा या सगळ्या नगराध्यक्ष पदाच्या कारकिर्दीमध्ये आहे. आणि तशा पद्धतीचे प्रयत्न हे त्या ठिकाणी माझे सुरू आहेत. माझ्या सगळ्या नगरसेविकांची त्या ठिकाणी, उपनगराध्यक्षांची साथ आहे. विरोधी पक्षाचं सुद्धा तितकंच सहकार्य आहे. आणि तितकंच प्रशासनाचा सुद्धा हा पाठिंबा त्या निमित्तानं आहे. आणि आम्ही एका ध्येयानं, शाश्वत विकासाच्या ध्येयानं या शहरामध्ये कार्यरत आहोत. आणि मला विश्वास आहे की लोकांची जी स्वप्न आहेत, लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत, त्या नक्कीच त्या ठिकाणी आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. भाई, आता तुम्ही प्रशासनाचाही विषय तुमच्या मुलाखतीमध्ये, या आपल्या चर्चेमध्ये घेतला, म्हणून मुद्दा म्हणून मला तो प्रश्न विचारायचा आहे. खरं तर मागील कित्येक दिवसापासून आम्ही कणकवली पाहतोय. जी कणकवली शहर आहे हे प्रशासनाकडनं धगधगत असताना पाहायला भेटतं. अर्थात ती कारवाई योग्य अयोग्य हा विषय वेगळा राहिला, परंतु या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून आपण
विराजमान आहात. विराजमान आपण असताना आपण मात्र या ठिकाणी विलन ठरताय का, असा प्रश्न पत्रकार म्हणून मला देखील पडलाय. काय नेमकं? काही कठोर निर्णय हे त्या ठिकाणी घ्यावे लागतात आणि ते कुठंतरी प्रशासन आणि लोकनियुक्त बॉडी आम्ही त्या ठिकाणी घेतो. खरं तर कणकवली शहराला एक शिस्त आली पाहिजे. कणकवली शहर एक आपलं शहर आहे, एक स्वाभिमानी शहर आहे आणि या शहराला जे काही शहराचं विद्रुपीकरण चाललेलं आहे ते प्रत्येकानं या शहरावर जो अवलंबून आहे, ज्याचा व्यापार आहे, ज्याचं धार्मिक काम आहे, ज्याचं शैक्षणिक काम आहे, या सगळ्यावर जो अवलंबून असलेला जो इथला नागरिक आहे किंवा या शहरावर अवलंबून असलेली जी सगळी माणसं आहेत, यांनी काहीतरी जबाबदारी स्वीकारली पाहिजे की हे आपलं शहर आहे आणि या शहराला एक स्वच्छ कणकवली, एक सुंदर कणकवली अशा पद्धतीनं ती निर्माण करूया, अशी जर प्रत्येकानं जबाबदारी स्वीकारली तर त्याच्यामध्ये काही कठोर निर्णय घ्यावे लागतात. त्यामुळे तुम्ही जसं म्हणालात की आज संदेश पारकर एका व्हिलनच्या भूमिकेत आहे. ठीक आहे, कोणावर तरी त्या ठिकाणी कोणाचं तरी नुकसान होतंय काही कठोर निर्णय घेत असताना, पण कुठेतरी कणकवलीच्या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कणकवली स्वच्छ कणकवली आणि सुंदर कणकवली व्हावी याच्यासाठी हा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न आहे आणि म्हणून आम्ही काही कठोर निर्णय त्या ठिकाणी घेतो. काही स्टॉल हटावसारखी मोहीम आज सुरू आहे. कुठेतरी हायवेच्या उड्डाण पुलाखाली कुठेतरी सुशोभीकरणाचा निर्णय त्या ठिकाणी आपण घेतोय आणि म्हणून त्यामुळे कणकवली शहराला एक विकासाकडे नेत असताना काही निर्णय कठोर आणि कडू त्या ठिकाणी होत आहेत. पण याच्यातनं कणकवली शहराचं जे विकासाचं जे चित्र आहे, शाश्वत विकासाचं चित्र आहे, हे उभं करण्यासाठीचा हा प्रयत्न आहे. त्यामुळे थोडंसं जनतेला त्याच्यामध्ये त्रास होतोय किंवा लोकांचं त्या ठिकाणी लोकांचं योगदान, लोकांचं सहकार्य हे त्याला महत्वाचं आहे. आणि एकदा ते काम उभं राहिल्यानंतर नेमकी संदेश पारकरांची भूमिका किती योग्य होती हे जनतेला काम उभं राहिल्यानंतर, ते काम जेव्हा पूर्ण होईल, म्हणजे आज भूमिपूजनच्या स्टेजमध्ये आहोत आम्ही, आज निधी आणण्याच्या प्रक्रियेमध्ये आहोत, पण जेव्हा वास्तवात ह्या प्रकल्पांचं लोकार्पण होईल त्यावेळी जनतेला कळेल की हे जे काही कठोर निर्णय आम्ही घेतले किंवा कशासाठी घेतले, की कणकवलीचं सुशोभीकरण झालं पाहिजे, कणकवली जी विद्रुपीकरण झालेलं आहे त्याला कुठेतरी कणकवलीला एक शिस्त झाली पाहिजे आणि प्रत्येक शहरातल्या नागरिकाला किंवा या शहरावर अवलंबून असलेल्या प्रत्येक व्यक्तीला वाटलं पाहिजे की हे आपलं शहर आहे. तसं आपण आपलं घर कसं स्वच्छ ठेवतो, घरामध्ये आपण रोज सकाळी उठल्यानंतर देवाची पूजा करतो, घर स्वच्छ करतो, झाडू मारतो, त्याच पद्धतीनं जे शहरामध्ये जे अवलंबून आहे, शहरावर व्यापारी असतील, विद्यार्थी असतील, सगळेच नागरिक सगळ्याच क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रा संबंधित असलेले, शैक्षणिक क्षेत्राशी असलेले, व्यापाराशी संबंधित असलेले, या सगळ्यांनी कणकवली शहर हे आपलं शहर आहे असं समजून, ही आपली जबाबदारी आहे असं समजून या शहराला सुंदर कणकवली, स्वच्छ कणकवली करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू. आणि एक कणकवलीचा एक वेगळेपणा, एक कणकवलीचा एक पॅटर्न जो एक महाराष्ट्राला आदर्श ठरेल अशा पद्धतीचं काम करण्याचा माझा प्रयत्न आहे. मी 100% याच्यामध्ये यशस्वी होईल की नाही हा येणारा काळ ठरवेल, पण माझे प्रयत्न आहेत की माझं शहर हे प्रत्येक कामामध्ये त्या ठिकाणी अग्रेसर असलं पाहिजे. आणि एक कणकवली पॅटर्न, जसं निवडणुकीच्या निकालामधनं कणकवली पॅटर्न महाराष्ट्रामध्ये गेला, तसं येणाऱ्या या सगळ्या 5 वर्षामधनं एक कणकवलीच्या शाश्वत विकासाचा पॅटर्न हा कणकवलीचा महाराष्ट्रावर गेला पाहिजे अशा पद्धतीचं काम या निमित्तानं सुरू आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये जर मी विलन ठरत असेल तर त्याची मला म्हणजे फिकीर नाही की कणकवलीचं जर काहीतरी सुंदर खऱ्या अर्थानं कनक नगरी म्हणजे सोन्याची कणकवली जर होत असेल, तशा पद्धतीने जर कणकवलीचा विकास होणार असेल किंवा तशा पद्धतीचे काही निर्णय घेताना, काही कठोर निर्णय घेताना जर काही लोकांची मनं दुखत असतील तर ठीक आहे, साहजिक आहे, कोणाचं तरी योगदान असल्याशिवाय किंवा कोणावर तरी त्या ठिकाणी कठोर निर्णय झाल्याशिवाय हे होणार नाही. कारण गेली अनेक वर्ष एक थोडीस म्हणजे असं कोणच त्या ठिकाणी विचारणारं नाही आपल्या या शहरामध्ये, अशी एक भावना प्रत्येकाची झालेली होती आणि प्रत्येक जण त्याच्यामध्ये तशा भावनेत वावरत होता. कुठंतरी आम्ही प्रत्येकाला विश्वासात घेऊन, जनतेला विश्वासात घेऊन लोकांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देतो आणि म्हणून हे काम त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून मला या सगळ्या याच्यामध्ये सुद्धा कणकवलीकरांचं सहकार्य हे तितकंच अपेक्षित आहे आणि मला विश्वास आहे
की अशा जरी निर्णय जरी असले, एकीकडे जरी मी विलन ठरत असलो हो. तरी त्या ठिकाणी कणकवलीकरांना माझ्या कामाबद्दल त्या ठिकाणी विश्वासार्हता आहे. आणि नक्कीच मी त्यांच्या या सगळ्या सहकार्यातनं एक चांगलं काम कणकवली शहरामधनं उभं करण्याचा माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. नक्कीच. भाई खरं तर मी कणकवली या शहराचं विजन, विकास, भविष्य, वर्तमान या सर्व प्रश्नांकडे मी पुन्हा एकदा येणारच आहे. पण तत्पूर्वी आपला जो संघर्षमय भाई प्रवास आहे, या प्रवासातला आजपर्यंतची अशी एखादी जी घटना मला तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल, जी घटना आजही तुम्हाला प्रेरणा देते. नाही का, खरं तर माझा जो राजकीय प्रवास राहिलेला आहे किंवा सामाजिक जो प्रवास राहिलेला आहे, हा प्रवास मला काय म्हणजे कोण गॉडफादर नव्हता की ना मला राजकीय वारसा होता की माझे आजोबा वडील काय राजकारणात. मी अनुभवातनच माझं नेतृत्व सिद्ध केलेलं आहे. मी हातामध्ये घेतले प्रश्न, हो. मी त्या वेळी त्या प्रसंगाशी संघर्ष केला, लढलो. खरं. लोकांना असं वाटायला लागलं की जनतेच्या मनातलं जो आवाज आहे हम्म. त्या आवाजाचं नेतृत्व हे संदेश पारकर करताय. खरं. आणि म्हणून लोकांनी मला असलेल्या परिस्थितीत स्वीकारलं, कधी नाकारलं, परत स्वीकारलं. मी अनेक राजकीय जीवनामध्ये चढ उतार माझ्या पाहिलेले आहेत. आणि कठीण काळामध्ये आपल्याबरोबर कोण होतं, आताच्या परिस्थितीमध्ये माझ्यावर कोण आहेत, याचा सगळ्याचा अनुभव मी त्या ठिकाणी घेतलेला आहे. पण त्यामुळे म्हणून मी आजही जमिनीवर आहे. नक्कीच. माझे आजही पाय जमिनीवर आहेत. नगराध्यक्ष पद म्हणजे काय फार मोठे अधिकार आहेत असं मी समजणारा नाही. मला माझ्या अधिकाराची जाणीव आहे. कारण शेवटी मी एक जनतेचा सेवक आहे, एक जनतेचा विश्वस्त आहे, ट्रस्टी आहे. आणि त्या पद्धतीनं माझ्याकडनं मला काम अपेक्षित आहे. आणि म्हणून मी हा सगळा जो काही संघर्षाचा काळ आहे, गेले 35-36 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा अधिकचा काळ, मी जवळजवळ कणकवलीच्या कॉलेजमध्येच जनरल सेक्रेटरी होतो. त्यावेळीच मी विद्यार्थ्यांची संघटना आणि त्यावेळी मी विद्यार्थ्यांच्या संघटनेचं नेतृत्व करत होतो. तेव्हा NSUIचा काळ होता, त्यावेळी मी नेतृत्व करत होतो. मग त्यापासून मी परत सरपंच झालो, गावा कणकवली झालो, नंतर नगराध्यक्ष झालो, परत 16-17 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर परत कणकवलीचा नगराध्यक्ष झालो. त्यामुळे चढ उतार पाहिले, अनेक प्रसंग आहेत. मी ते काय तुमच्या म्हणजे या थोड्या शॉर्ट पिरियडमध्ये तुम्हाला सांगू शकतो. अनेक प्रसंग मी अनुभवले, त्या प्रसंगातनं त्या ठिकाणी गेलो, अनेक आंदोलनं केली, अनेक केसेस अंगावर घेतल्या, अनेक म्हणजे माझा वैचारिक लढाई होती. माझी काही कोणाशी व्यक्तिगत संघर्ष नव्हता. समाजाच्या ज्या वेदना आहेत, ते जे प्रश्न आहेत, ते मांडण्याचा प्रयत्न होता. आणि त्यामुळे ती लढाई त्या नेतृत्वाशी व्हायची. ती वैचारिक असायची लढाई, ही वैचारिक लढाई असते. आजही जी असेल ती काय वैचारिक लढाई आहे. त्यामुळे वैचारिक लढाईमध्ये मी माझी लढाई चालू ठेवली. त्याला लोकांचा आशीर्वाद मिळाला, लोक राहिले माझ्यावर. काही न करता आजही त्या ठिकाणी लोक माझ्यावर आहेत, राहत आहेत. आणि मी एक जर समजा जिल्हावासियांना साथ घातली तर त्याचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतो की संदेश पारकर म्हणतो याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे, वास्तव आहे, सत्य आहे. आणि मग ते अनेकांना स्वीकारावं लागतं किंवा ते मान्य करावं लागतं. कारण ही सर्वसामान्य जनतेची भावना असते, उद्रेक असतो. आणि त्या उद्रेकाचं प्रतिनिधित्व संदेश पारकर करतो. आणि त्यामुळे तसे निर्णय सुद्धा राज्यकर्त्यांना किंवा विरोधातल्या लोकांना घ्यावे लागतात, कारण ते योग्य असतात, जनतेच्या मनातले असतात. आणि त्यामुळे त्याला त्या ठिकाणी न्याय द्यावा लागतो. आणि म्हणून ही लढाई माझी त्या ठिकाणी यशस्वी होती. आज संदेश पारकरांनी ज्यावेळी लोकांना आवाहन केलं, निवडणुकीच्या काळात मला संधी द्या, मी त्या ठिकाणी एक वेळ मला नगराध्यक्ष करा, मला संधी द्या, मी या शहराचा विकास करतो, या आव्हानाला प्रतिसाद दिला. समोर त्या ठिकाणी नुसतीच निवडणूक नव्हती, तर ते मला पराभूत करण्याचं षडयंत्र होतं. मग तो षडयंत्र सुद्धा त्या ठिकाणी त्या षडयंत्राला हे करून, विरोध करून जनतेच्या मनातनं मी माझं नेतृत्व त्या ठिकाणी सिद्ध केलं. हे काय म्हणजे हा एक साधा प्रयत्न नाही. याचा म्हणजे दैवी सुद्धा आशीर्वाद तेवढाच हवा, जनतेची साथ पण हवी, आणि कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची मेहनत. आणि म्हणून हे त्या ठिकाणी शक्य झालं. आणि म्हणून मी सांगतो की संघर्ष मला त्या ठिकाणी आजही म्हणजे नवीन नाही. फक्त ते एकदा मला माझ्या मनाला पटलं पाहिजे, ज्याच्यासाठी मी लढतोय ते योग्य आहे आणि ही लढाई आपण लढली पाहिजे. आणि त्यावेळी मी त्या ठिकाणी सिद्ध होतो त्या लढाईला, आणि त्या लढाईला त्या ठिकाणी जनतेचा प्रतिसाद मिळतो आणि मग त्या ठिकाणी यश मिळतं. भाई आपल्या यशामध्ये म्हणजे निवडणुकीत आम्ही देखील सर्वांनी ते पाहिलेलं आहे. आपण आज नगराध्यक्षपदी विराजमान आहात.
आमदार निलेश राणे यांचं योगदान त्याकडे नेमकं कसं असतं? नाही 100%. आमदार निलेश राणे त्या ठिकाणी मदतीला होते. या पालकमंत्री संपर्क मंत्री उदय सामंत हे सुद्धा त्या ठिकाणी मदतीला आपल्या बरोबर होते. शिवसेनेचे नेते पण त्या ठिकाणी मदतीला बरोबर होते. सगळ्यांचं मिळून काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, आपण बघितलं त्यावेळीच्या त्या निवडणुकीमध्ये जे 6 महिन्यापूर्वी निवडणूक झाली, 7 ते 8 महिन्यापूर्वी 8 महिन्यापूर्वी अनेक लोकांनी मला म्हणजे वंचित बहुजन आघाडी असेल, रिपब्लिकन सेना असेल, सगळ्याच वर्गाने, सगळ्याच घटकांनी त्या ठिकाणी मला मदत केली आणि त्यामुळे हे मला यश त्या ठिकाणी मिळालं. निलेश राणेंनी सुद्धा झोकून दिलं होतं या सगळ्या याच्यामध्ये. कुठल्याही परिस्थितीमध्ये संदेश पारकरांच्या हातामध्ये आपण सत्ता द्या, ही भूमिका निलेश राणेंची होती, उदय सामंतांची होती, शिवसेनेची होती, बाकीच्या सगळ्या सहकारी पक्षांची होती. आणि ह्या सत्ताधाऱ्यांना एक पर्याय, सक्षम पर्याय म्हणून आम्ही एक त्या ठिकाणी उभा केलेला होता आणि तो जनतेने स्वीकारला आणि म्हणून ही संधी त्या निमित्तानं त्या ठिकाणी मला मिळाली. भाई खरं तर ना आपली ही मुलाखत सुरू आहे, चर्चा सुरू आहे. मी कणकवलीच्या मगाशी बोलल्याप्रमाणे विकासाकडे येणारच आहे, त्या मुद्द्यांकडे येणार आहे. राजकीय प्रश्न एक मुद्दा म्हणून या चर्चेमध्ये सुरू झालाय म्हणून विचारण्याची इच्छा आहे. आपण जेव्हा निवडणुकीला उभे होता त्यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होता. त्यानंतर आम्ही सुद्धा एका पत्रकार परिषदेमध्ये पाहिलंय, ऐकलंय, उभाटा सेनेचे जे नेते आहेत विनायक राऊत त्यांनी तुमच्यावरती पाणी सोडलं. पण आजही संदेश पारकर यांचा ओढा उभाटा सेनेकडे आहे का? आता ते शिवसेनेचे वरिष्ठ नेते आहेत, या जिल्ह्याचे माजी खासदार आहेत. त्यांनी जो काही निर्णय घेतला तो त्यांचा विषय आहे. पण ज्यावेळी मी शहर विकास आघाडी म्हणून निवडणुकीला सामोरं गेलो त्यावेळी मी जरी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख असलो तरी ज्यावेळी लोकसभेमध्ये खासदार विनायक राऊत पराभूत झाले त्यावेळी पहिला राजीनामा जिल्हा प्रमुख म्हणून मी संघटनेकडे पाठवलेला होता की तो त्यांनी नामंजूर करायचा अधिकार हा त्यांचा होता, त्यांनी तो त्यावेळी केलेला नव्हता. त्याच्यानंतर मी ही नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवली त्यावेळी मला शिंदे सेनेची मदत झाली, शिवसेनेची, याही शिवसेनेची मदत झाली, उभाटाची म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांची पण मदत त्या ठिकाणी झाली. वैभव नाईक माझ्या बरोबर होते, उपरकर माझ्या बरोबर होते, त्याच्यानंतर उदय सामंत साहेब होते, आमदार निलेश राणे साहेब होते, हे सगळे माझ्या बरोबर त्या ठिकाणी होते. त्यामुळे सर्वपक्षीय एक शहर विकास आघाडी आपण स्थापन केली आणि आपण हे त्या ठिकाणी यश मिळवलेलं आहे. पण त्याच्यानंतर शिवसेनेमध्ये एक निर्णय परत झाला की प्रत्येक जिल्ह्याला एक जिल्हा प्रमुख आणि त्याच्यामध्ये त्यांनी परत जिल्हा प्रमुख नाव घोषित केलं. त्यामुळे कदाचित आज मी त्या शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आजच्या घडीला नाही आहे. त्या ठिकाणी वैभव नायकांकडे ती जबाबदारी शिवसेनेने दिलेली आहे. त्यामुळे मी जिल्हा प्रमुख पदावर नाही आहे. आणि परत ते जे वरिष्ठ नेते त्यांनी सांगितलं की तुम्ही मगाशी बोलत त्याच्यामध्ये त्यांनी जर आम्हाला म्हणजे जर याच्यामध्ये आता आपण काय त्याच्यावर बोलणार. मग संदेश भाईंचा ओढा नेमका कुठे आहे? शिंदेच्या शिवसेनेकडे की भाजपाकडे? नाही काय होतं की आता शहराच्या विकासाचा सुद्धा प्रश्न आहे. शहराला कुठेतरी विकासाकडे न्यायचा आणि जर त्याला निधी लागत असेल तर तो मोठ्या प्रमाणातला निधी आणावा लागेल आणि त्याच्यासाठीचे प्रयत्न माझे सुरू आहेत. राज्य सरकार केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवणं, नगरपालिकेचं जे बजेट आहे ते जवळजवळ 58 कोटी रुपयाचं आहे. या 58 कोटी रुपयामध्ये ज्या दैनंदिन ज्या गरजा आहेत किंवा विकास आहे तो त्या ठिकाणी होईल. पण जर अधिकचा विकास म्हणजे जे प्रश्न माझ्या समोर आहेत की 120 कोटी रुपयाची मला नळ योजना, भुयारी गटार योजना आणि पावसाळी पाण्याचं निचरा म्हणजे रेन हार्वेस्टिंग अशा पद्धतीची एक योजना मला या शहरामध्ये आणायची आणि त्याला 120 कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे. आणि म्हणून त्याचा DPR डेव्हलपमेंट प्रोजेक्ट त्याचे बनवण्याचं काम त्या ठिकाणी शहरामध्ये सुरू आहे. त्याचबरोबर शहरामधले अनेक रस्ते आहेत त्याचं कॉन्क्रिटीकरण करणं, त्याच्यासाठी सुद्धा एक 25 कोटी रुपयाचा निधी अपेक्षित आहे. त्याची सुद्धा मागणी या सरकारकडे मी त्या ठिकाणी केलेली आहे. एक कणकवली शहराला एका चांगल्या एक सुसज्ज नाट्यगृहाची गरज आहे आणि म्हणून त्याच्यासाठी जमीन संपादनासाठी लागणारे पैसे, नाट्यगृहासाठी लागणारे पैसे म्हणजे जवळजवळ एक 25 कोटी रुपये नाट्यगृहासाठी लागतात.
म्हणजे असे सगळे पैसे जर तुम्हाला लागत असेल, आणि आता एक मी परत नवीन एक डीपीआर केलेला आहे, जे नॅशनल हायवेचा जो ब्रिज आहे, उड्डाण पूल, त्याच्या खाली जे 44 पिलर आहेत, त्या 44 पिलर मध्ये जवळजवळ आपण A1 ते A8 अशा पद्धतीने 8 पद्धतीनं त्या संपूर्ण उड्डाण पुलाखालचा जो भाग आहे त्या भागाचा विकास करण्याचं काम डोक्यात घेतलेलं आहे. त्याचा डीपीआर बनला, जवळजवळ 40-50 कोटी रुपये त्याला खर्च आहे. आणि त्याच्यामध्ये स्पोर्ट्स आहे, अनेक ज्येष्ठ नागरिकांसाठी सुशोभीकरण आहे, गार्डन आहे, अनेक मेडिटेशन सेंटर आहे, योगा सेंटर आहे, सगळे हे वेगवेगळे म्हणजे मोठ्या शहरांमध्ये जे ब्रिजच्या खाली जे आहे प्रसाधनगृह आहेत अद्ययावत अशी. तर हे सगळं जे काम आहे, हे काम करायला फार मोठा निधी त्या ठिकाणी लागणार आहे. आणि हा निधी काय नुसत्या नगरपंचायतच्या बजेटमधनं त्या ठिकाणी होणार नाही. कुठेतरी आमदार खासदार निधी, जिल्हा नियोजनचे पैसे लागतील, डीपीटीसीचे पैसे लागतील, राज्य सरकार केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचे पैसे लागतील. आणि जर हे आपण पैसे आणले तर या शहराचा जे कायापालट आहे, विकास करायचा आहे, तो विकास त्या ठिकाणी होऊ शकतो. नाही तर फक्त आपण स्वप्न रंगू आणि जर निधी नाही मिळाला तर तो काळ, आता बघा बोलता बोलता 6 महिन्याचा काळ संपून गेलेला. म्हणजे आता माझ्याकडे 4.5 वर्ष शिल्लक आहे. मी जेव्हा नगराध्यक्ष 21 डिसेंबरला झालो, ते 21 डिसेंबर आणि आज जुलै, 6 महिन्याचा काळ कधीच गेला. म्हणजे ही 4.5 वर्ष सुद्धा सहज अशीच जातील. मग जर आपण लोकांना जी आपण स्वप्न दाखवलेली आहेत विकासाची, ती जर पूर्ण करायची असतील आणि कणकवली शहराला एक आदर्श शहर जर घडवायचं असेल, एक स्वच्छ कणकवली, सुंदर कणकवली घडवायची असेल, तर मोठ्या प्रमाणात राज्य शासनाचा, केंद्र सरकारचा निधी त्या ठिकाणी लागणार आहे. आणि त्यामुळे काही ना काही निर्णय, आज मी शहर विकास आघाडीचा असल्यामुळे मला आज कुठलाच पक्ष नाही, त्यामुळे मला कोणीही त्या ठिकाणी मदत करायला त्या ठिकाणी तयार असणार. आणि म्हणून त्याचाच फायदा घेऊन कुठंतरी माझ्या शहराच्या विकासासाठी ह्या सगळ्या ह्याचा गोष्टीचा फायदा घेऊन कसे काय विकासाचा निधी माझ्या कणकवली शहरात जास्त ठिकाणी आणता येईल, हा प्रयत्न माझा राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये काय निर्णय करता येईल योग्य, त्याचे सुद्धा प्रयत्न त्या ठिकाणी राहतील. कारण शेवटी संदेश पारकरची एकट्याची जबाबदारी नाही, ही माझी शहराची जबाबदारी आहे. शहरामध्ये जे आज 15-16 हजार लोक आहेत, जे मतदार आहेत, जे नागरिक आहेत, आणि या शहरावर दर दिवशी म्हणजे जी माझ्या शहराला लागून जी गाव आहेत, म्हणजे कणकवली जर शहर जरी असलं तर हद्दीला मोठी गाव आहे. म्हणजे कलमट सारखं एक मोठं गाव आहे, जानवली सारखं एक गाव आहे, हळवल आहे, वागदा आहे, नागवे आहे, म्हणजे जानवली आहे. म्हणजे अशी जवळजवळ 8-10 गावं अशी आहेत की ज्याची लोकसंख्या कणकवली एवढीच आहे, अशी मोठी गावं आहेत. आणि त्या गावातले लोक व्यापाराच्या निमित्तानं, आध्यात्मिक धार्मिक कामाच्या निमित्तानं, शिक्षणाच्या निमित्तानं, आरोग्याच्या निमित्तानं या माझ्या शहरावर त्यांचा वावर असतो. आणि त्यामुळे त्या 60,000 लोकांना दर दिवशी 60,000 लोक माझ्या शहरावर, माझ्या लोकसंख्येच्या पलीकडे वावरत असतात. आणि त्या लोकांच्या सगळ्या गरजा पूर्ण करणं, विकासाच्या असतील तर त्यांना लागणाऱ्या ज्या काही सगळ्या सुविधा आहेत ह्या देण्याचा सुद्धा प्रयत्न मला त्या ठिकाणी करावा लागणार आहे. म्हणजे कणकवली शहर एक व्यापारी केंद्र आहे. आज बघितलं तुम्ही, म्हणजे जिल्ह्यातलं एक सगळ्यात मोठं व्यापारीचं केंद्र, व्यापार केंद्र असेल तर ते कणकवलीचं. आणि म्हणून सगळीकडे तुम्हाला व्यवसाय दिसतो, बाजार दिसतो, व्यापार दिसतो. मग या व्यापारांना कुठंतरी पर्यायी एक व्यापारी संकुल बांधणं, एखादं भाजी मार्केट बांधणं, एखादं फुल मार्केट बांधणं, ह्या गरजा आहेत ना कणकवली शहराच्या. आरक्षणं जी आहेत ती संपादित करावी लागतील, त्याला परत विकसित करण्यासाठी त्याला निधी आणावा लागेल. आणि हे जर करायचं तर वेळ आपल्या हातात थांबत नाही. एक प्रस्ताव जर हातामध्ये घेतला, तो पूर्ण करायला वर्षानुवर्षाचा काळ लागतो. मग तो काळ कधीच त्या ठिकाणी आपल्या हातामधला निघून जाईल. आणि म्हणून जर आपल्याला वेग घ्यायचा असेल विकासाच्या कामात, एकीकडे प्रस्ताव करावे लागतील, एकीकडे निधी आणावा लागतील, आणि प्रत्यक्षात काम त्या ठिकाणी उभं करावं लागेल. आणि म्हणून याच्यामध्ये निधीच्या करता, कणकवली शहराच्या सर्वांगीण विकासाकरता, शाश्वत विकासाकरता काहीतरी निर्णय घेणं आपल्याला क्रमप्राप्त आहे आणि ते घ्यावं लागेल. नाहीतर या शहराचा विकास त्या ठिकाणी होणार नाही. आणि नुसतंच संदेश पारकर आपलं नगराध्यक्ष पद भूषवेल 5 वर्ष, त्याचा फायदा जनतेला काय होणार नाही. संदेश पारकरला काय अडचणी नाही, पण जनतेची जी स्वप्न आहेत विकासाची, ज्या अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा जर फुलफिल आपल्याला करायच्या असतील, पूर्ण करायच्या असतील, तर काहीतरी निर्णय त्या ठिकाणी घ्यावे लागतील.
भाई खरं तर प्रश्न माझा पुढचा प्रश्न येणार होता. आपलं नेमकं विजन काय आहे पुढील 5 वर्षामध्ये आपण नेमकं काय करणार आहोत? तो वेळ माझा वाचवलात आपण. कारण की माझ्या मागच्या प्रश्नाचं सविस्तर उत्तर दिलात. पण मूळ प्रश्नाचं उत्तर आताही मला मिळालं नाहीये. ओढा नेमका शिंदेच्या शिवसेनेकडे की भारतीय जनता पार्टीकडे? अर्थात तो निर्णय आपण नंतर घ्याल. मुद्दा असा आहे भाई, आपण खूप सुंदर पद्धतीने ही कणकवली सजवू इच्छिता. ज्या लोकांनी आपल्यावरती विश्वास ठेवलाय त्या लोकांच्या विश्वासाला पात्र ठरू इच्छिता. म्हणूनच कणकवलीतील अगदी स्वच्छतेचा प्रश्न असेल किंवा पार्किंगची समस्येचा प्रश्न असेल, हेही सोडवण्यासाठी आपण काही उपाययोजना आपल्या डोक्यामध्ये आहे का, आपल्या मनामध्ये आहे का, आपल्या विजन मध्ये आहे का? नाही, जेव्हा कणकवलीचा कारभार हातामध्ये घेतला तेव्हा अनेक जटिल प्रश्न आहेत कणकवली शहराचे, खरं. की ते सगळेच काही सोडवायला मी कोण ना जादूगार ना परमेश्वर. मी शेवटी एक माणूस आहे, व्यक्ती आहे. पण माझे प्रयत्न आहेत की त्या दिशेनं की कसे त्या ठिकाणी हे सगळे प्रश्न सुटतील. निदान मी त्यावेळी पण मी प्रचार सभेमधनं सांगत होतो, 5 जरी शहरातली प्रमुख कामं मी जरी पूर्ण करू शकलो तरी मी कणकवलीचा फार मोठा विकास केला असं होईल. आणि म्हणून ती जी 5 कामं आहेत माझ्या डोक्यामध्ये, म्हणजे एक चांगलं एक भव्य असं व्यापारी संकुल व्हावं, एक क्रीडांगण व्हावं, एक जलतरणचा प्रस्ताव आहे जे मी हायवेच्या खाली, तुम्हाला उड्डाणपुलाच्या खाली मी म्हणतोय की जवळजवळ 40-50 कोटी रुपये खर्च व्हावे. नळ योजनेच्या संदर्भामध्ये, भुयारी गटर योजना आणि रेन हार्वेस्टिंगच्या संदर्भात सांगतोय. असे अनेक विषय आहेत माझ्या समोर, सातत्यानं ते माझ्या समोर येत असतात या नगरपालिकेच्या निमित्तानं, की त्याच्यावर काम आपण केलं पाहिजे आणि त्याला रिझल्ट घेतला पाहिजे. अनेक वेगवेगळ्या योजना पण कणकवली शहरामध्ये आम्ही सुशोभीकरण करणार आहे. कणकवली शहराचा जो चेहरा मोहरा जो आपल्याला बदलायचा ना, तर छोट्या छोट्या गोष्टीमधनं सुद्धा बदलता येतं. मी तुम्हाला सांगतो की कणकवली शहरामध्ये येत असताना 2 सुंदर नद्या आहेत. जानवली नदी लागते आणि गंड नदी लागते. तिची सुंदर पुलं नॅशनल हायवेली बांधलेली आहेत. जर समजा त्या पुलावर, त्या पुलाच्या सगळ्या त्या याच्यावर जर समजा असं एक सुशोभीकरण आपण केलं, एक गेट, छानसा गेट केला, त्याला समजा ग्रीनरी केली किंवा मोठ्या मोठ्या शहरांमध्ये जसं सजवलं जातं असे 2 ब्रिज सजवले. कणकवली शहरातले अजून 2 ब्रिज आहेत. एक देगवेकर बागच्या तिथे एक ब्रिज आहे, जानवली नदीवर एक ब्रिज आहे. त्या ब्रिजवर आपण काम केलं की जो मी एक वॉटर स्पोर्टचा एक प्रयत्न केला होता मी मागे नगराध्यक्ष असताना, त्या प्रकल्पाला मी आता त्या ठिकाणी हात घालतोय. पण वॉटर प्रकल्पाचा, बोटिंग प्रकल्पाचा नाही, पण तो जो एक आहे तो एक सेल्फी पॉइंट करता येईल का, असं माझा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. कणकवली शहराला ज्या 2 नद्या आहेत त्या नदीचा जर पूर्ण जर तो सगळा जो काठ आहे नदीचा, तो जर नदीचा काठ एक पर्यायी रस्ता बनवला तिथं चालत जाण्याचा, पूर्ण गड नदीपासून जानवली नदीचा भाग एक बाजू आणि ते सुद्धा प्रयत्न, पण ते आज विजन आहे ते, पण भविष्यामध्ये त्याला काही वेळ लागणार आहे, पैसे पण तितकेच निधी लागणार आहे. अशा काही गोष्टी आहेत की ज्या कणकवली शहराच्या गरजा आहेत. ह्या गरजा, ट्रॅफिकची समस्या आहे कणकवलीची, मग त्याच्यासाठी आम्ही आता सिग्नलची व्यवस्था त्या ठिकाणी आणतोय, वन वे पुन्हा एकदा चालू करतोय, पार्किंगला शिस्त लावायचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. सीसीटीव्ही कॅमेरेज बंद आहेत, ते सीसीटीव्ही कॅमेरेज आपण सुरुवात करायची. अशा 2-3 मिटिंगा आपण आरटीओच्या संदर्भामध्ये, पोलीस विभाग आणि वाहतूक पोलीस विभाग असं आणि नगरपालिका प्रशासन, अशा बैठका सुद्धा त्या ठिकाणी झालेल्या आहेत पोलिसांच्या उपस्थितीमध्ये, आरटीओच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी निर्णय करण्याचा. म्हणजे असे निर्णय, बाजार आहे, गावठी बाजार आहे, हा बाजार सुद्धा दर गुरुवारी कणकवली शहरात सुरू व्हावा, हा एक प्रयत्न आहे. कणकवलीचं जे मच्छी मार्केट आहे त्याला अजून लागून एक आता नवीन निधी येतोय, तिथे एक नवं अजून मच्छी मार्केट होतं का, किंवा जो पूर्वी आम्ही एक कणकवलीचं टॉकीज आहे त्याच्या समोर एक जागा आहे जिथं मच्छी मार्केट, मसूरकर किनईच्या समोर कणकवली शहरामध्ये एक आरक्षण आहे मच्छी मार्केटचं. ते आरक्षण त्या काळामध्ये मी विकसित जमीन मालकाबरोबर आणि नगरपालिका असा ऍग्रीमेंट करून आम्ही विकसित केलेलं होतं. म्हणजे काहीतरी न्यायालयीन याच्यामध्ये थांबलेलं आहे. त्यांना परत त्याच्यावरचा निर्णय करून त्या जमीन मालकाशी बोलून परत एकदा ते चालू करता येतं का, म्हणजे तिथं सुद्धा ती गरज त्या ठिकाणी पूर्ण होईल. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत की नगरपालिका त्या ठिकाणी विविध योजनांच्या मार्फत पैसे आणून त्या ठिकाणी कणकवली शहराचा विकास करण्याचे प्रयत्न आमचे सुरू आहेत. आणि दैनंदिन आमच्या बैठका त्या ठिकाणी आहेत. एक तर महत्वाचा विषय असा होता की CSR फंड,
CSR फंड जवळजवळ 15-20 कोटीपेक्षा अधिक खरं. हा त्या ठिकाणी आणून या जिल्ह्यामध्ये किंवा या शहरामध्ये MRI हम्म. जो आज खासगीमध्ये गेल्यानंतर 10-12 हजार रुपयापेक्षा अधिक पैसे द्यावे लागतात, तर तो ना नफा ना तोटा व या स्कीमवर जर समजा 2-3 हजार रुपयामध्ये देता येईल का, सिटी स्कॅन देता येईल का, कार्डिओ जी अँब्युलन्स आहे हे अँब्युलन्स त्या ठिकाणी देता येईल का, हा सुद्धा प्रयत्न, अशा प्रकारचे ठराव आम्ही नगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी घेतले. त्याचपेक्षा कणकवली शहराचा पूर्ण जो डाटा आहे, म्हणजे संपूर्ण माहिती, घरं किती, दुकानं किती, माणसं किती, रस्ते किती, सगळ्याचा पूर्ण डाटा सुद्धा गोळा करण्याचं काम नगरपालिकेचं त्या ठिकाणी सुरू आहे. प्रत्येक विषयावर आपण त्या ठिकाणी काम करतो. सगळ्याच विषयावर काय मी सक्सेस होईल हे सांगता येत नाही, पण माझे प्रयत्न आहेत तरी भाई की पहिल्या कणकवली शहराला या 6 महिन्यामध्ये मी भरपूर काम उभं केलं आणि उर्वरित काळामध्ये सुद्धा मी काम त्या ठिकाणी उभं करणार आहे की कणकवलीचा चेहरा नोहरा बदलण्यासाठी माझे प्रयत्न आणि सगळ्यांचं सहकार्य मला लागणार आहे. मी असं म्हणत नाही, मी राज्य सरकारचं पण अनेक मंत्री आहेत, DPCचे सुद्धा निधी लागणार आहे, प्रशासनाचं जिल्हाधिकारी असतील, पालकमंत्री असतील, त्यांची सुद्धा मदत त्या ठिकाणी लागणार आहे. राज्य सरकारची सुद्धा उदय सामंत साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, निलेश राणे साहेब आहेत, यांची पण त्या ठिकाणी मदत आहे. केंद्र सरकारची सुद्धा अनेक स्कीम आहे, घरकुल योजनेसारखे प्रस्ताव आहेत की 2,68,000 रुपये किंवा 2.5 लाख रुपयेपर्यंत प्रत्येकाला आपण घर त्या ठिकाणी बांधू शकतो. त्याच्यावर सुद्धा काम करतो आपण. महिला बचत गट आणि एकल महिला किंवा या शहरातल्या सगळ्या महिलांना त्या ठिकाणी संघटित करून त्यांना काय त्या ठिकाणी रोजगार देता येतो का, असे अनेक सुद्धा प्रयत्न किंवा त्यांचं सक्षमीकरण कसं करतात हे सुद्धा प्रयत्न चालू आहे. त्या निमित्तानं सुद्धा काम त्या ठिकाणी सुरू आहे. घनकचरा व्यवस्थापन हे सुद्धा सगळ्यात मोठं आहे. जो कचरा या शहरामध्ये निर्माण होतो, या कचऱ्याचं संकलन करून त्याचं विलगीकरण करून त्याच्यापासून खत निर्मिती किंवा अजून त्याच्यावर काय करता येईल का, हे सुद्धा प्रयत्न 5 एकर कणकवली शहराची जागा आहे, याच्यावर त्या ठिकाणी काम सुरू आहे. म्हणजे तुम्ही जर विषय सांगायला गेले तर फार अनेक विषय त्या ठिकाणी होऊन बसतात, म्हणजे हे संपणारच नाही. म्हणजे आज नगरपालिकेचे कायमस्वरूपी कर्मचारी हे फार कमी आहेत. आज अनेक त्या ठिकाणी कंत्राटी कर्मचारी घेऊन, म्हणजे नळ पाणी योजनेवर असतील, डाटा ऑपरेटिंग क्षेत्र याच्यामध्ये असेल किंवा ह्या सगळ्या सफाई कामगारच्या याच्यामध्ये जवळजवळ आपण 100-200 कर्मचारी हे नगरपालिका कंत्राटी स्वरूपामध्ये त्या ठिकाणी त्यांना घेऊन त्यांना रोजगार देऊन त्या ठिकाणी काम करून घेते. ही स्थिती आहे. म्हणजे त्यांना सुद्धा फार मोठ्या प्रमाणात पैसे लागतात. म्हणजे हा निधी राज्य सरकारकडनं, केंद्र सरकारकडनं आपण घेतो. त्या घनकचऱ्याचं त्या ठिकाणी काम आहे सुरू. अजून काही नवीन त्याच्यामध्ये कसं काय करता येईल, अजून काही मशिनरी अद्ययावत आणून त्याच्यामध्ये काही अजून बदल कणकवली शहरामध्ये प्लास्टिक बंदी सारखा आता निर्णय आपण करणार आहोत. कापडे पिशव्या कणकवली शहर वासियांना आम्ही देणार आहोत. वेंडिंग मशीन त्या ठिकाणी उभं करणार. तुम्ही बघा, येणाऱ्या 6 महिन्यामध्ये तुम्हाला निर्णय दिसतील आणि प्रत्येक याच्यामध्ये तुम्हाला काही ना काही बदल झालेला, तुम्हाला परिवर्तन होताना तुम्हाला दिसेल. आणि प्रत्येकाला हे आपलं शहर एक विकासाकडे चालणारं शहर अशा पद्धतीची भूमिका. आणि याच्यामध्ये विरोधी पक्षाचं सुद्धा मला त्या ठिकाणी सहकार्य त्या ठिकाणी मिळतंय. हे मिळालंच पाहिजे, कारण शेवटी आपल्याला सगळ्यांनाच घेऊन, कारण शेवटी निवडणूक संपली, आपण जनतेकडनं निकाल घेतला, आता आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून प्रत्येक माणूस आपला आहे. त्याच्यामध्ये तो कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आहे हे न बघता त्या व्यक्तीला, माणसाला मदत झाली पाहिजे आणि आपल्या कणकवली शहराचा विकास झाला पाहिजे, हे ध्येय घेऊन आपण त्या ठिकाणी कार्यरत आहोत. कुठंतरी एखाद दुसरा निर्णय, म्हणजे त्याच्यावरनं काय राजकीय विषय नाहीये त्याच्यामध्ये. जर समजा त्या ठिकाणी अपेक्षित काम जर मिळत नसेल तर त्या ठिकाणी काही निर्णय हे त्या ठिकाणी आम्ही करतोय. आता 21 निविदा ज्या आम्ही रद्द केल्या आणि त्याच्यावर आता न्यायालयीन प्रक्रिया सगळी सुरू आहे. त्याच्यामध्ये आमची भूमिका अशी होती की कारभार पारदर्शक व्हावा आणि त्याला स्पर्धा व्हावी, आणि म्हणून त्या ठिकाणी तो निर्णय आम्ही घेतलेला. लवकरच त्याच्यावर सुद्धा निर्णय होईल. परत त्या निविदा ची प्रक्रिया पूर्ण होऊन ती 21 कामं कणकवली शहरामध्ये सुरू होती. म्हणजे आता जवळजवळ आपण नमो उद्यान, श्री स्वयंभू नमो उद्यान सुरू केलंय आणि आता उद्या 14 कामांची आपण भूमिपूजन करतो. आणि ही 14 कामं, ती 21 कामं, ही जरी कामं शहरामध्ये उभी राहिली तरी फार मोठं काम या शहरामध्ये उभं राहणार आहे. आणि जवळजवळ मी तुम्हाला सांगतो, या शहरामध्ये जवळजवळ 70 रस्ते मी आता शोधलेले आहेत, नवे 70 रस्ते, ज्याच्यातनं
दळणवळण या शहराचं कमी होईल. अनेक जागांना त्या ठिकाणी म्हणजे एक वेटेज येईल. नवीन नवीन रस्ते निर्माण झाल्यानंतर असेच जवळजवळ 61 आणि 9 70 रस्ते मी कणकवली शहरातले आता त्या ठिकाणी बनवतोय. म्हणजे मगाशी मी म्हणालो 25 कोटी रुपयांच्या रस्त्याचं जाळं ते आपण कॉन्क्रिटीकरण करून विणणारच आहोत. पण रस्ते सुद्धा छोटे मोठे रस्ते जे आहेत ते रस्ते सुद्धा आता आपण करायला घेतलेले आहेत. त्याचं सुद्धा काम त्या ठिकाणी आहे. लाईटमध्ये जी लाईटचे पोल्स आहेत म्हणा, हायमॅक्स आहेत म्हणा, हायमास्ट आहेत, हे सगळे गोष्टी भूमिगत विद्युत लाईन्स या शहरामध्ये हे सुद्धा त्या ठिकाणी हातामध्ये घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा काम जोरात आपलं त्या ठिकाणी सुरू आहे. ट्रान्सफॉर्मर सुद्धा नव्या जागांमध्ये बनलं. मी तुम्हाला म्हणजे या सगळ्या शॉर्ट पिरियडमध्ये तुम्हाला मी माझ्या कणकवली शहराचं 6 महिन्यामध्ये केलेलं काम मी सांगू शकत नाही. पण मी तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला एक सांगतो की ते उभं राहिल्यानंतर आपल्याला दिसेल. मी 100% काही कणकवली जनतेला समाधानी करू शकत नाही 100%. पण माझा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त काम त्या ठिकाणी करू अधिकाराच्या माध्यमातून आणि योजनांच्या माध्यमातून या कणकवली शहराचा विकास. भाई पहिल्या 6 महिन्यात तर आपण बरेच षटकार मारलात. मगाशी बोललात की मी इतकं काही करू शकलो नाही, पण हे एवढा काही षटकार मारलात हे कामच अर्थात पुढील 4.5 वर्षात कणकवली शहराला विकासाच्या शिखरावरती ठेवलेलं पाहायला भेटेल. आपल्याला या गोष्टीसाठी देखील मी शुभेच्छा देईन. या मुलाखतीतले अवघे शेवटचे 2 प्रश्न आहेत भाई. आपण हे सगळं करताय, आज एका पदावरती देखील विराजमान आहात. आपल्या आजपर्यंतच्या या सगळ्या राजकीय प्रवासातील राजकारणातील आदर्श व्यक्तिमत्व कुठलं? नाही, पूर्वी ज्यावेळी आम्ही राजकारणामध्ये आलो तेव्हा काँग्रेस विचारातनं आम्ही राजकारण आमचं सुरू केलं. याशिवाय काँग्रेसचा विचार होता. नंतर आता अलीकडचं जे राजकारण जे चालू आहे म्हणजे आतापर्यंतचा जो सगळा प्रवास आहे, आम्ही सुद्धा एका विचाराशी काही बांधील राहिलो नाही. अनेक विचार स्वीकारून आम्ही त्याच्यानंतर अनेक पक्ष प्रवेश केले, अनेक निर्णय घेतले. कदाचित काही निर्णय योग्य असतील, काही निर्णय चुकीचे असतील. आणि तो सगळा प्रवास आता कणकवलीच्या नगराध्यक्षापर्यंत येऊन ठेपलेला आहे. आता पुढची काय दिशा आहे हे मलाही त्या ठिकाणी आजही माहित नाही. कारण कसं आहे की कुठला निर्णय होणार आहे, पुढे काय होणार आहे हे जर मला आज कळलं असतं तर माझे निर्णयच ह्याच्यामध्ये या सगळ्या प्रवासामध्ये चुकले नसते. पण हा जो सगळा प्रवास आहे, हा प्रवासामध्ये आज इथपर्यंत मी त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आजही मला त्या ठिकाणी जर संधी मिळाली, माझ्यामध्ये क्षमता आहे काम करण्याची, मी त्या ठिकाणी जनतेचा आवाज म्हणून काम करू शकतो. आणि मला हा सगळा जो अनुभव आहे गेल्या अनेक वर्षाचा, या अनुभवामुळे मी अनेक विषयांवर त्या ठिकाणी आपली एक भूमिका, जनतेच्या मनातली भूमिका त्याच्यावर मांडू शकतो. आणि ती मला असं वाटतं की ती रास्त असते. अनेक प्रश्न आजही तुम्ही बघितलं, कालच मी 2 वर्षापूर्वी मी सासोलीमध्ये एक आंदोलन केलं होतं. आणि या आंदोलनाला मी हजारो लोक घेऊन त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं. ठीक आहे, मला त्यावेळी न्याय नाही मिळाला. पण काल मला त्याचा एक मी सभागृहामध्ये विरोधी पक्षाचे आमदार जयंत पाटील साहेब यांनी तो प्रश्न आज सभागृहामध्ये उचलून धरला. त्याच्यासाठी न्याय मागितला. नेमकं तो एक सासुरीचा एक विषय होता. सांगण्याचा संदर्भ काय, जर मला संधी मिळाली असती, नगराध्यक्ष म्हणून जनतेने दिलेली, पण याच्या पलीकडची संधी मिळाली असती तर मी या जिल्ह्याला राज्यामध्ये घेऊन गेलो असतो आणि या जिल्ह्याच्या सगळ्या प्रश्नांना न्याय देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला असता. तर ती क्षमता माझ्यामध्ये आहे आणि ती संधीच्या अपेक्षित मी आहे. ठीक आहे, नाही झालं आतापर्यंत तरी पण मी नगराध्यक्ष म्हणून समाधानी आहे की शेवटी एक स्वतःच एक वलय या कामातनं, या सगळ्या जडणघडणीतनं मी निर्माण केलंय. आणि परमेश्वराचा, देवाचा आशीर्वाद मिळालाय, लोकांची साथ मिळाली. आणि आजपर्यंतचा प्रवास माझा, जरी तो प्रवास खडतर असला, संघर्षमय असला, तरी तो प्रवास मी त्या ठिकाणी केलाय. आणि अजूनही पुढचा प्रवास काही ध्येय ठेवून मी काम करतोय. येईल संधी त्यावेळी मी नक्कीच संदेश पारकर हे नेमकं काय रसायन आहे हे माझ्या कार्यातनं मी त्या ठिकाणी दाखवले. भैया, आपला खरं तर वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपण खरी तर मुलाखत करतोय. या मुलाखतीतला अगदी शेवटचा प्रश्न आहे. राजकारणात मतभेद असले तरी मनभेद नसतात, पण आता संदेश पारकरांकडे असलेले मतभेद असो अन्यथा मनभेद असो, हे सगळं संपलंय का? नक्कीच. काय एक लक्षात घ्या
निवडणूक ही विचारांची असते, काही मुद्द्यांवर असते, विकासाच्या मुद्द्यावर असते, वैचारिक एका विचारधारेवर असते. निवडणूक आता होऊन गेलेली आहे. आता काय 2-4 वर्ष मला वाटत काय आता निवडणुका आहेत असं वाटत नाही. नाहीच आहेत निवडणूक. आता काय येतील ते जिल्हा बँकेचे काय नगरपंचायतीच्या आहे. पण कणकवली शहराची निवडणूक कणकवली आता किंवा विधानसभेची निवडणूक जी मी लढलो, आता निवडणुकीला त्याच्यामध्ये खूप म्हणजे उशीर आहे, वेळ आहे. पण आजच्या या सगळ्या याच्यामध्ये वैचारिक मतभेद जरूर असतील, पण कणकवलीचा विकास व्हायचा असेल, या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल, जर संवाद झाला आणि संवादातनं जर समजा त्या ठिकाणी प्रत्येकाची मतं जाणून घेऊन योग्य त्याच्यावर निर्णय झाला आणि तशा पद्धतीनं तर सगळंच होऊ शकतं. कारण सिंधुदुर्गातल्या जनतेला आज हा पर्यटन जिल्हा आहे, या जिल्ह्याला रोजगार निर्माण झाला पाहिजे. इथल्या जी सगळी पर्यटन जी संस्कृती आहे, या संस्कृतीला लक्षात धरून या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे. पर्यावरण राहिलं पाहिजे, अनेक मुद्दे आहेत. मग त्या मुद्द्यांवर जी आज जनता जी आपली भूमिका मांडते किंवा आक्रोश करते, याचं नेतृत्व राज्यकर्त्यांनी केलं पाहिजे, जनतेशी संवाद केला पाहिजे. आणि ते प्रश्न जर आपण सोडवले आणि लोकांचा जर त्या ठिकाणी आक्रोश कमी केला आणि जर सोडवले, तर लोक साथ देतील ना. लोक तुमच्यावर येतील, तुमचा विचार स्वीकारतील, तुमचं नेतृत्व स्वीकारतील, काम करतील. तसं काम आपण केलं पाहिजे. जनतेला शेवटी आपण जी जबाबदारी, आज मी नगराध्यक्ष आहे, माझ्यावर जबाबदारी कणकवली शहराची आहे, तशी प्रत्येकावर जी जबाबदारी आहे, नेतृत्व ज्यांना मिळालंय, ज्यांना संधी मिळाली, ही जबाबदारी आहे. म्हणून त्यांनी त्यांच्या कार्यकाळात त्या जबाबदारीला न्याय दिलं. हे प्रत्येकाने जर ठरवलं की ज्या जनतेच्या जोरावर मला ही सगळी पदं मिळाली किंवा जी मला संधी मिळाली, ती संधी किंवा त्या लोकांच्या अपेक्षा जर आपल्याला पूर्ण करायच्या आहेत, तर आपल्याला कणकवली शहराचा विकास करावा लागेल, या जिल्ह्याचा विकास करावा लागेल, त्या जिल्ह्यामध्ये तरुणांच्या हातामध्ये रोजगार द्यावा लागेल, पर्यटनाच्या माध्यमातून विकास करावा लागेल. आज जे काही समजा इथं छोटे मोठे उद्योग हे त्या ठिकाणी आणावे लागतील. त्याचबरोबर काही समजा आता जसं गोव्यामध्ये वेर्णा हा भाग पूर्ण मेडिकल, ज्या सगळ्या आपण ज्या गोळ्या, अनेक कंपन्या त्या ठिकाणी आल्यात. माझ्यामध्ये 100 एकर सुद्धा जागा नसेल, पण 100 एकर मध्ये अनेक मेडिकल कंपन्या त्या ठिकाणी आल्यात. तिथं ते सगळे औषध बनवतात आणि ते गोव्याला किंवा महाराष्ट्राला पुरवतात. समजा असं आपल्या जिल्ह्यामध्ये कुठेतरी एक 100-200 एकरामध्ये जर समजा असं एक मेडिकल क्षेत्र उभं राहिलं, तर त्या ठिकाणी काम होऊ शकतं. जसं आता लोकांचा प्रश्न आहे की बांबोळी हा लोकांना पर्याय राहतो, मुंबई कोल्हापूर हा पर्याय राहतो सिंधुदुर्गाच्या आरोग्य याच्यामध्ये. तोच जर पर्याय न राहता कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच जर ते उभं राहिलं, तर लोक बांबोळीला जाणार नाहीत, लोक गोवा कोल्हापूर मुंबई जाणार नाहीत, सिंधुदुर्गामध्ये व्हायला पाहिजे. माझं असं म्हणणं आहे की ह्या ज्या काही लोकांच्या ज्या गरजा आहेत, लोकांना जो विकास अपेक्षित आहे, तो विकास आपण आपल्या सत्तेच्या माध्यमातून किंवा अधिकाराच्या माध्यमातून करू शकतो. आणि तो जे जबाबदार, ज्यांच्याकडे ही जबाबदारी आहे, त्यांनी त्याला न्याय देणं गरजेचं आहे. ते जर झालं तर तेच नेतृत्व लोक स्वीकारू शकतात. माझं म्हणणं की या सगळ्या अधिकारातनं जनतेचा, या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा आणि जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत, ती जी स्वप्न आहे, ती त्या ठिकाणी पूर्ण व्हावीत, हीच अपेक्षा सिंधुदुर्गवासियांची आहे. आणि ती प्रत्येकाने, जसं मी कणकवलीच्या साठी प्रयत्न करतोय, तसं जिल्ह्यासाठी प्रत्येकाने जर प्रयत्न केले तर हे सगळं होऊ शकतं. आणि लोकांना विकास, जो अपेक्षित विकास आहे, तो विकास झाला तर प्रश्नच मिटला कणकवली संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा. आणि म्हणून तशा पद्धतीचं काम हे राज्यकर्त्यांकडनं व्हावं, ही अपेक्षा सिंधुदुर्ग जिल्हावासियांची आहे. निश्चित भाई, खरं तर या सविस्तर मुलाखतीमध्ये आपण पूर्ण वेळ दिलात, आपल्याला धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे वाढदिवस देखील आहे, अगदी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या हातून असंच कणकवलीकरांची, जिल्हावासियांची सेवा घडत राहो, या सदिच्छा देखील व्यक्त करतो. धन्यवाद.